8वो आंतरराष्ट्रीय योग दीस गोंयभर सरकारी पावण्यार विविध उपक्रमां सयत पाळ्ळो। बांबोळेच्या श्यामाप्रसाद मुखर्जी स्टेडियमांतले मुखेल कार्यावळीत मुख्यमंत्री प्रमोद सावंतानय योगासनांनी वांटो घेतलो। बांबोळेच्या श्यामाप्रसाद मुखर्जी स्टेडियमात मुखेल कार्यावळ जाली। तातूंत मुख्यमंत्री दोतोर प्रमोद सावंतान वांटो घेत योगासनां केली। पळयात ते खीण। आजच्या सोहळ्याक राज्याच्या वतीन साजरो करीत आसलेल्या इंटरनॅशनल योगा डे आमच्या मदीं राज्याचे CS सुनील कुमार जी आसात, आमचे हेल्थ सेक्रेटरी राजशेखर, बाकीचे सगळे सेक्रेटरीज आनी ह्या योगा डेचे आयोजन आयुष सेल, डायरेक्टर ऑफ हेल्थ सर्विसीस हाच्या अंतर्गत आयुष सेल आणि आमच्या बरोबर बाकीचे सगळे व्हॉलंटियर्स ह्या कार्यक्रमात, आर्ट ऑफ लिव्हिंगचे व्हॉलंटियर्स ह्या कार्यक्रमात सगळे जोडलेले असतात। त्याच्या मोगाळ भुरग्यांनो आणि बाकीचे सगळे भाव आणि भयणांनो, सगळ्यात पहिली एक इंटरनॅशनल योगा डे तुमकां सगळ्यांक खूब खूब शुभेच्छा। Look forward, keep focusing in front. Do as much as you can. Breathing, raise your hands and join the palms. Breathe out, bring your hands down and your right. The third round of someone is less आयुष मंत्रालयान हेर सरकारी खात्यांच्या जोड पालवान गोंयभर योग साधनेकडेन संबंधित उपक्रम घडोवन हाडले। मैसूरू जैसे भारत के आध्यात्मिक केंद्रों ने जिस योग ऊर्जा को सदियों से पोषित किया, आज वो योग ऊर्जा विश्व स्वास्थ्य को दिशा दे रही है। आज योग वैश्विक सहयोग का पारस्परिक आधार बन रहा है। आज योग मानव मात्र को निरोग जीवन का विश्वास दे रहा है। फोंड्या स्पोर्ट्स कॉम्प्लेक्सात खेळा मंत्री गोविंद गावडेन वांटो घेतलो, जाल्यार फोंडेच्या रान विभागान योग आसनांचो लाव घेतलो। तर योग हे जो शब्दाचो अर्थ आसा जोडणे, एकत्रित करप, मिलन, जवळ हाडप। तर आता ह्या योग आणि आमचे शरीर जे आसा, मनुष्य शरीर, याचो संबंध कितें आसा आणि त्याची आमच्या ह्या शरीराक आवश्यकता कितें आसा हें मातशें जाणून घेवया आणि त्याच्या नंतर आमी प्रत्यक्ष आमच्या आसनाकडे किंवा प्राणायामाकडे वळूया। मध्ये असे जोडाव आणि आपलं कपाळ जे आहे ते जमला टेकून गुरुरायांना नमस्कार करून घ्या। श्वास बरा, दृष्टी उघडा आणि सावकाश फाटल्यान उठा। 3 श्वास सोडत सकयल वाकात, जितले तुमच्याकडे वाकून जात तितले। दोन्ही हाताचे तळवे तुमच्या पायाच्या जवळ टेकयात। क्रमांक 4 डावो पाय फाटल्यान घेयात, सावकाश। डेली न चुकता पळयात मागीर दीस कसो वता। सकाळी उठले त्या बरोबर कमीत कमी 3 ग्लास उदक पियात। हांव तुमकां थोडीशी टिप्स दिना। 3 ग्लास उदक पिले उपरांत तुमचे आमचे मोशन जे आसा एकदम बरें पास जाता आणि ताजे उपरांत तुम्ही फक्त प्राणायाम करा आणि लाईट एक्सरसाइज। बाएं से ले लो, दाहिने से छोड़ो, दाहिने से ले लो। ओंकार 1 फाटल्यान 2 कमळ धमके 3 शाबाश 1 2 3 4 1 2 3 4 1 2 3 4 रिलॅक्स। गोंय पर्यटन खात्यानय काय विशेष उपक्रम केले। इंटरनॅशनल योगा डे आणि थीम दवरल्या योगा फॉर ह्युमॅनिटी। आज प्राईम मिनिस्टर मोदीजींनी जी संकल्पना सुरू केली आहे जगभर, इरिस्पेक्टिव्ह ऑफ रिलिजन, कास्ट, क्रीड,
एवरीबडी कम्स टुगेदर. ग्लोबली सगळ्या कडेन पयले सगळ्या देशान हो योगा डे सेलिब्रेट जाता. आज जगाचो आमी म्हणटा हो 21 जून आमकां भुरगेपणान शिकयलें की द वर्ल्ड्स लॉंगेस्ट डे म्हणून. आतां लॉंगेस्ट डे बरोबर इट वॉज ऑल्सो वर्ल्ड म्युझीक डे. आनी आज आमी वर्ल्ड्स लॉंगेस्ट डे इज लिंक टू योगा डे. पूण योगा दिसाक आज आमकां सगळ्यांक एक अवेरनेस तयार करपाक जगभर एक बरी कल्पना जी प्रायम मिनिस्टरान काडिल्ली, जी आज गोंयांत बऱ्या प्रमाणान साजरी केली जाली. इट इज व्हेरी इम्पॉर्टंट दॅट इट वॉज स्प्रेड अक्रॉस द प्लेसीस. आमी एज डिपार्टमेंट ऑफ टुरिझम वी हॅव डन इट इन आग्वाद जेल, तिची रिनोवेट जाल्या त्या थंय केल्या आमी. श्यामप्रसाद मुखर्जी जावं, देवळां जावं, बाकीचे जागे जावं, आज हांगा परवरी सुकर पंचायत, साल्वादोर दिमून आनी पेंदी फ्रांक पंचायत, रामबुडेश्वर देवस्थान, परवरी स्पोर्ट्स क्लब अशे वेगळे विविध भागांनी वेगळ्या वेगळ्या जाग्यांचेर वी हॅव एन्श्युअर्ड दॅट पीपल आर एबल टू सेलिब्रेट इन देयर ओन वे. योगा as we say is something which is a part of our normal life, and ताज्या खातीर it is a perfect balance between body and mind. This session will help journalist fraternity, because journalist is such a breed. They are always under tremendous pressure. I mean, the working condition is such, like every day is a different day, and we have to work in different situations, pressure situations, and so on. And I think this exercise will really help our journalist friends to keep their mind in a relaxed frame of a relaxed frame of mind, their body also. श्वास सोडटा हळू सकयल वयता. श्वास. ते भायर दिवचल, पेडणे स्कुलांनी, म्हापसा अशा सुवातांनी योग दीस मनयलो. पळयात कांय खीण. 2, 3, 4. Change opposite. 90 डिग्री वयर घेतात. 90 डिग्री दोन्ही पाय वयर घेवपाचे. त्याच पोझिशनात रावपाचो प्रयत्न करूया. ह्या आसनात आमच्या शरीराचे ब्लड फ्लो जो आसा तो तकले वाटेन चड जाता. तकले संबंधी जी आसा ती पयस जाता, मेंदू तल्लक जाता. Raise your hands up. 1. Stand on your toes. 2. Put down. 3, 4. All of you sit down. Now join your feet like this. 1, 2, 3, 4. 1, 2, 3, 4. Legs like this in front. This was a wonderful experience on International Yoga Day. We did not even know that our judicial officers continue with this practice with such regularity and such finesse. So this was an opportunity to get to know our judicial officers and their skills in the practice of yoga. Maurice Bhove delivered a wonderful lecture on the benefits of yoga and even encouraged the people who generally are hesitant to even begin yoga. Find that there still are many questions and myths that a layman has regarding this ancient practice. And today I would like to address just a few of the most common questions that I get asked when people want to begin their yoga practice. So, a very common misconception
just stretching. And they feel that yoga is stretching exercises that make our bodies flexible and supple. Well, this is only partly true. But what is yoga? According to Yoga Sutras of Patanjali, Yoga Chitta Vritti Nirodha, which in very simple terms is stilling the fluctuations of the mind. या दिवशी संयुक्त राष्ट्र संघामध्ये आदरणीय माननीय अशा प्रकारचे आपले नवे संपूर्ण जगाचे आज नेते या अशी उक्ती दिली तरी सुद्धा ती कमी नाही असे आपले आदरणीय पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांनी संयुक्त राष्ट्रामध्ये आंतरराष्ट्रीय योग दिन सुरू करावा म्हणून प्रस्ताव मांडला आणि तो 2014 या दिवशी सर्वांमध्ये सहमत झाला. धियो यो नः प्रचोदयात् स्वाहा ओम भूर्भुवः स्वः तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात् स्वाहा ओम इदं राष्ट्राय इदं नमः. श्वास बरेच बरे आहेत. व्हेरी गुड. मेमरी क्वेश्चन भाग होय. गावात बसलो होत 1 2 3 4 5 6 7 8 9 10. व्हेरी गुड. श्वास बरी सगळे परत आहेत. विश्राम. हे झाले भुजंगासन. नेक्स्ट आसन सलभ आसन. किती करप अनुदित टच जमीन टच भूमिंग टच दोन्हीचे हात असतात ते जांगेक टच करत जांगेक जांग असा पळय ते घे आणि दोन्ही पाय उखलात वा एकदाच उखलात 1 2 3 उखलात 1 जाता इतले उखलात पाय कोणतर ओढता बेंड नो बेंड करा ना पाय सरळ. व्हेरी गुड. विश्राम. नेक्स्ट आसन कांय चर्ची आनी कॉन्व्हेंटांनी योग दीस मनयलो. ब्रह्मेशानंदाचार्य स्वामी महाराज की जय. ओम श्री गुरुभ्यो नमः. गोवा 365 खातीर कृष्णा नायक, महेश गोवेकार, विलियम रॉड्रिग्स, संदीप तुयेकार आनी संदीप कामुलकार.